सूरह अत-तकासुर, मक्का कालीन, वचने 8। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अल्लाहच्या नावाने जो अत्यंत दयावंत व असीम कृपावंत आहे। शुरू अल्लाह के नाम से जो बड़ा मेहरबान निहायत रहम वाला है। अल्हाकुमुत तकासुर, तुम्हा लोकांना अधिकात अधिक आणि एक दुसऱ्यांपेक्षा जास्त धन प्राप्त करण्याच्या मोहाने बेसावध करून टाकले आहे। लोगों, तुमको माल की बहुत सी तलब ने गाफिल कर दिया। हत्ता जुरतुमुल मकाबिर, इथपावेतो की याच चिंतेत तुम्ही थडग्यापर्यंत पोहोचता। यहां तक कि तुमने कब्रें जा देखी। कल्ला सौफ तालमून, कदापि नाही, लवकरच तुम्हाला कळून येईल। देखो तुम्हें अनकरीब मालूम हो जाएगा। थुम्म कल्ला सौफ तालमून, पुन्हा ऐकून घ्या, कदापि नाही, लवकरच तुम्हाला कळून येईल। फिर देखो तुम्हें अनकरीब मालूम हो जाएगा। कल्ला लौ तालमून इल्मल यकीन, कदापि नाही, जर तुम्ही खात्रीचे ज्ञान म्हणून या चालीच्या परिणामाला जाणत असता तर तुमचे वर्तन असे नसते। देखो अगर तुम जानते यानी इल्मुल यकीन रखते तो गफलत न करते। लतरबुन्नल जहीम, तुम्ही नरक पाहणारच। तुम जरूर दोजख को देखोगे। थुम्म लतरबुन्नहा ऐनल यकीन, पुन्हा ऐकून घ्या, तुम्ही अगदी खात्रीने तो पाहाल। फिर उसको ऐसा देखोगे कि ऐनुल यकीन आ जाएगा। थुम्म लतुसअलुन्न यौमइदिन अनिन नईम, मग जरूर त्या दिवशी या देणग्यांसंबंधी तुम्हाला जाब विचारला जाईल। फिर उस रोज तुमसे शुक्र नेमत के बारे में पुरसिश होगी। नहमदु व नसल्ली अला रसूलिल करीम, फ़ौज़ बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम, अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। अल्लाह ने मानवला बरंच काही दिलेलं आहे, म्हणजे श्वास घेणे, श्वास सोडणे, चालणे, आणि मानव त्याचं पोट कधी भरत नाही, म्हणजे त्याची हाव कधी जात नाही। त्याच्याकडे एक गाडी आली तर तो दुसऱ्या गाडीचा विचार करायला लागतो, एक घर असला तर दुसऱ्या घराचा विचार करायला लागतो। घरी राहणारे 2 माणसं पण तरीही तो विचार करणार की 2 फ्लॅट 4 फ्लॅट झाले पाहिजे, असं विचार कर। अल्लाह असं म्हणतोय की ही त्याची भूक आहे ना, हाव जी त्याची आहे ती कबर म्हणजे त्याची मृत्यूच त्याची हाव भरणार असा। आणि तो असा सोचत असेल की त्याला कोण बघत नाही, त्याच्यावरती कुणाचा दाब नाही, तर ते खरं नाही। तो असा माणूस जो हाव करणारा आहे ना, तो दुसऱ्याचा गोरगरिबांच्या बद्दल विचार करत नाही, असा माणूस तो नक्कीच दोजकाला बघेल। आणि हे ह्या सूरेमध्ये परमेश्वरनी जोर देऊन 2 वेळा सांगितलं आहे, म्हणजे तो बघणारच। आणि असा बघणार ना की जर त्याला ते माहिती असतं ना, ते त्यांनी कधीच असं नाही केलं असतं, म्हणजे हाव नाही केली असती। ह्या सूरेमध्ये मानवची एक अशी वाईट सवयीच्या बद्दल वर्णन केलेलं आहे की मानव एकामेकाच्या पुढे धावायला काही करून जातो असं। अल्लाहने हे सांगितलं आहे, चेतावणी आपल्याला दिलेली आहे की हावपणा करायची नाही, कारण शेवटी आपल्याला अल्लाहच्याकडे जायचं आहे आणि त्यालाच तोंड दाखवायचं आहे। त्या दिवशी अल्लाह विचारेल, मी दिलेले जीव कसे जगले। दुसरा प्रश्न हे असणार की माल कुठून कमवले आणि कुठे खर्च केले।
तिसरा प्रश्न असा असणार की मी जेवढी पण कृपा केली त्याचा वापर कसा आणि कुठे केला. व आखिर दावाना आणि अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन. अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी तुमचा आभारी आसिफ कमरुद्दीन पठाण.